आमचे गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत, आमचे राज्यसभेचे खासदार विनय तेंडुलकर, पार्टीचे उपाध्यक्ष बाबू कवळेकर, सरचिटणीस नरेंद्र सावयकर दामू नायक, हांव तुमचे सगळ्यांचे आजच्या पत्रकार परिषदेक स्वागत करता। आनी आजची पत्रकार परिषद मुद्दम आमचे केंद्रातले मंत्री, महाराष्ट्रातले आदले मुख्यमंत्री काल आनी आज अशे दोन दीस ते गोंया भितर आसात। आनी काल आनी आज तांच्यानी वेगवेगळे मिटींग्स कार्यक्रमूय केले, आनी ताका लागून हांव तांकां विनंती करता की प्रेस कॉन्फरन्साक तांच्यानी एड्रेस करचे। सन्माननीय गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत, प्रदेश अध्यक्ष सदानंद तानावडे, खासदार विनय तेंडुलकर, सन्माननीय नरेंद्र सावयकर माजी खासदार, दामोदर सरचिटणीस, सन्माननीय चंद्रकांत कवळेकर, उपस्थित अन्य मान्यवर, उपस्थित सर्व मीडियाचे पत्रकार बंधू भगिनी आणि मित्र, भारतीय जनता पक्षाच्या वतीने देशामध्ये लोकसभा प्रवास ही 2024 ची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम राबवत असताना मी केंद्रीय मंत्री म्हणून माझी नियुक्ती 2 लोकसभा मतदारसंघात झालेली आहे, एक गोव्यातील दक्षिण गोवा आणि मुंबईतील दक्षिण मुंबई। या 2 मतदारसंघाचे लोकसभा निवडणुकी संबंधी तयारी करून घेणं, पुढच्या निवडणुकीत दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून येणं आणणं यासाठी माझी नेमणूक झालेली आहे। त्यानुसार मी काल गोव्यात आलो। या विषयासंबंधी किंवा या कार्यक्रमासंबंधी ही पहिलीच भेट माझी आहे। मी 24 वारंवार या कामासाठी, या कार्यक्रमासाठी वारंवार येत राहणार। काल आल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनाही भेटलो, प्रदेश अध्यक्ष सन्माननीय तानोडेजी कालपासूनच माझ्यासोबत आहेत, खासदार माझ्यासोबत आहेत, सन्माननीय सावयकर पण माझ्यासोबत आहेत, आणि आम्ही काही बैठका, काही सभा आमदार आणि प्रमुख कार्यकर्ते यांच्याही बैठका आम्ही घेतल्या। आमचे मीडियाचे प्रतिनिधी यांच्या यांनाही आम्ही भेटलो आणि सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर 2024 लोकसभेची दक्षिण गोव्याची जागा भाजप जिंकण्याजोगी परिस्थिती निर्माण करण्यासाठी आम्ही नियोजन करतो, प्लॅनिंग करतो। हे प्लॅनिंग करून मताधिक्य वाढवणं, आमचे 9+2 3 खासदार तर 9 आणि 3 12 आमदार तर आमचे हक्काचे आहेत, म्हणजे 20 पैकी 12 आमदार तसं पाहिलं तर आम्हाला ही सीट मिळायलाच पाहिजे। जेमतेम 10,000 फरकाने मागची सीट आमचा पराभव झाला आहे, तसं आमच्यासह मोठं टार्गेट नाही आहे। तरी पण लढाईत आणि राजकारणात कुठली गोष्ट इझी घ्यायची नसते,
त्याप्रमाणे आम्ही गांभीर्याने ही निवडणुकीकडे पाहत आहोत आणि तशा प्रकार नियोजन करून प्रत्येक गावात प्रत्येक ग्रामपंचायतीच्या विभागात नगर म्हणजे ग्रामपंचायतीच्या तसेच जिल्हा परिषदेच्या विभागात आणि आमदारकीच्या विभागात मतं कशी वाढवता येतील या दृष्टीने प्रयत्न करतो. ही मतं वाढवणं म्हणजे आम्ही कोणता मार्ग स्वीकारणार तो विधायक असेल सामाजिक असेल विकासात्मक असेल. आणि माननीय मोदी साहेब देशाचे पंतप्रधान यांनी गेल्या 8 वर्षांमध्ये जी कामं केली आहेत कोरोनाच्या काळात जी कामं केली आहेत देशातील जनतेला कोरोनापासून वाचवण्याचं जे काम केलं गोरगरिबांना औषधं पुरवण्यासाठी जे काम केलं तसंच अन्नधान्य 80 कोटी जनतेला मोफत अन्न पुरवठा पण माननीय मोदी साहेबांनी सुरू केला. अनेक योजना आहेत जवळपास 10 योजना अशा आहेत की जनतेच्या निगडीत आहेत आणि हे काम कार्य मोदी साहेबांचं जागतिक पातळीवर भारताची प्रतिमा उज्ज्वल करण्यासाठी भारत महासत्तेकडे वाटचाल करतो याची जाणीव करून देण्यासाठी आत्मनिर्भर भारत बनवण्यासाठी मोदींचं सरकार आम्ही सर्व जे काम करतो आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून करणार आहोत आणि या कामात तुमचंही सर्वांचं सहकार्य लागणार आहे. आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या मार्गाने काम करत असताना आम्ही गोव्याची ही खासदारकी निवडणूक लढवत असताना गोव्याचे आमचे माननीय मुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे त्यांची सर्व साथी आणि सरकार जे पायाभूत सुविधापासून पर्यटनापासून विविध क्षेत्रात जे काम करताय त्याचाही मताधिक्य वाढवायला आम्हाला उपयोग होणार आहे. आणि ते खरं म्हणजे ते त्यांच्याच कामात आम्ही मदत करायसाठी आलेलो आहोत. ते त्यांचंच काम आहे शीट डोणी निवडून आणून देणं पक्षाला आणि म्हणून त्यांना सहकार्य म्हणून योगदान म्हणून मी त्यांच्या जोडीला पक्षाने मला पाठवलं आहे. आणि एकंदरीत ही जागा काही झालं तरी भारतीय जनता पक्ष 100% जिंकणार ही शाश्वती मी आज तुम्हाला देतो गोव्याच्या जनतेला देतो. हा देश हा गोवा किंवा अन्य राज्य उत्तमरित्या सुरक्षितता आणि इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा सुखी जनता करण्याचं काम या देशात भारतीय जनता पक्षच करू शकतो. आणि म्हणून जनतेने आतापर्यंत अनेक अनुभव पाहिलेत काँग्रेसही सरकार पाहिली त्यांचा अनुभव आणि मोदी साहेबांचा 8 वर्षाचा अनुभव पाहता भविष्यात भारतीय जनता पक्ष केंद्रात राज्यात सर्वत्र दिसेल. आणि म्हणूनच जनतेने भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीर उभं राहावं कार्यकर्त्यांनी त्यांच्यापर्यंत जावं आपली पक्षाची धैर्य धोरण भूमिका आणि मोदींचं कार्य केंद्र सरकारचं लोकांपर्यंत पोचवावं आणि या सर्व गोष्टी कार्यकर्ते आणि जनतेपर्यंत पोचवण्यासाठी मी इथे आलोय. मी काल आणि आज सभा केल्या आणि भविष्यातही करणार आहे ही माझी सुरुवात आहे. आणि मी तुम्हाला सांगतो ज्या शेवटच्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी मी इथून परत जाईन तेव्हा गोव्याच्या दोन्ही जागा आम्ही जिंकलेल्या असतील हा विजय घेऊन परत जायचा मी निर्धार केला आहे. तुमचा आशीर्वाद वडीलधारी काय पत्रकार असतील तर आणि बाकीच्यांचं सहकार्य योगदान मिळेल आम्हाला सर्वांना अशी अपेक्षा करतोय. आणि तुम्ही तुमचे प्रश्नाची सुरुवात करावी ही विनंती करतोय. अच्छा आमच्यामध्ये BJP मध्ये आधी तयारी लग्नाची म्हणजे सक्षम नवरा आहे का बाबा त्याच्यामागे कुटुंब आहे का हे तपासणं पहिलं काम आहे. तर जनता आणि कार्यकर्त्यांची क्षमता वाढवणं हे पहिलं काम आहे आणि नंतर नवरा फॉर्म भरताना निवडला तरी चालतो.
काय काय बोलले साऊथ गोवा मधला सालसेत तालुका हा महत्त्वाचा तालुका आहे हा त्यासाठी वेगळी रणनीती असेल का तुम्ही रणनीती हा शब्द वापरला प्रचार यंत्रणा विचार रणनीती सांगायची नसते गोपनीय ठेवायची असते त्यामुळे राजकारणात निवडणुका जिंकता रणनीती एक गोपनीय बाकी प्रचार तो ओपन असतो तो आम्ही सुरूच केलाय आणि मी सांगितलं सामाजिक आणि विकासाची कामं जनतेची विविध क्षेत्रातली कामं करून आम्ही मतं मिळवणार हे बघा सरकारमध्ये आहे याचा अर्थ सोबत आहेत त्यामुळे काय प्रश्नच नाही ना सोबत राहणार ते आणि आम्ही त्यांना टिकवणार वरिष्ठ ठरवती चेहरे कोणते द्यायचे तरुण द्यायचे मध्यम वयाचे द्यायचे किंवा अनुभवी द्यायचे जे गोव्याचा विकास करू शकतात असे पाहून आम्ही चांगल्या प्रकारे आमची वरिष्ठ तशा प्रकारे निरीक्षण करून उमेदवार देतात आत्ताचे कसे वाटतात तुम्हाला आमदारकीचे मुख्यमंत्री वगैरे माझ्या आजूबाजूला डाव्या उज नऊ हजार पाचशे सत्त्याण्णव काहीतरी मतांनी कमी पडली आमदार आमदार विश्वास आहे मला संख्येप्रमाणे तर आमचा विजय होतो पण मताधिक्य वाढवणं आमचं काय मोठ्या मताधिक्याने आमचा उमेदवार विजय व्हायचा असेल आमचा 25,000-30,000 ते प्रयत्न आमचे चालू आहेत गोव्याचे संपलं का हा देखिए मुझे भारतीय जनता पार्टी ने यहां भेजा है प्रवासी योजना आने वाले सांसद चुनाव के लिए जो होने वाले 2024 को उस चुनाव में हमारे मैक्सिमम 400 के ऊपर सांसद चुन के आनी चाहिए ऐसे हमारे पार्टी के वरिष्ठ लोग की नीति है ऐसे उन्होंने निर्धार किया है तो उस वजह से हमें यहाँ भेजा है दक्षिण गोवा के लिए और साउथ बॉम्बे मुंबई के लिए तो मैं यहाँ आया हूँ इस काम के लिए आया हूँ कि एक साउथ गोवा की जो सीट है वो हमें जीतना है अभी हमारे पास 12 तो विधायक हमारे साथ है तो 20 में से 12 है इसका मतलब हमारी आज से सीट आई है ऐसा तो आज ऐसा लगता है कि 12 होने से हमारी सीट हम जीत आसानी से जीत जाएंगे जिससे उसमें भी हमारे सरकार है सेकंड टाइम हमारे प्रमोद जी सावंत मुख्यमंत्री है अनुभव उनको काफी है अच्छा है और अच्छा काम कर रहे हैं डेवलपमेंट कर रहे हैं मैं आते ही उन्हें मैं क्यों आया ये उन्होंने पहला पूछा नहीं कि एमएसएमई आपका विभाग है उसमें कितनी इंडस्ट्री के लिए आप हमें मदद करने वाला है ये पहला क्वेश्चन पूछा तो उनका काम ये गोवा को डेवलपमेंट फाइनेंशियली स्ट्रांग करना या रोजगार निर्माण करना यूथ को इंडस्ट्री देना और रोजगार तैयार करना देश का उत्पन्न बढ़ाना जीडीपी गोवा का बढ़ाना और देश का बनाना आत्मनिर्भर भारत करना यही इनका काम है वो अच्छी तरह से कर रहे हैं ये मेरा विश्वास ने मुझे जो काम के ऊपर लगता है कि बहुत अच्छा काम हो रहा है यात्रा का इफेक्ट तो पॉजिटिव होगा
इफेक्ट पॉजिटिव होगा। हम जो भी योजना शुरू करते हैं, कार्यक्रम शुरू करते हैं, आंदोलन शुरू करते हैं, वो सफलता के लिए करते हैं और सफलता पाते हैं। और माननीय मोदी साहब ने जो जो कार्यक्रम शुरू किया है वो देखते हुए अब तक सफलता ही मिली है। अभी हमारे आगे से अभी मेरे को लगता नहीं कोई नजीक हमारे है, लगते नहीं है। सब बीजेपी की तरफ, सबका रास्ता बीजेपी की तरफ ही आ रहा है। उनके पार्टी में यातायात है तो हमारे में इफेक्ट क्या होगा? हम इफेक्ट दूसरे पर करते हैं, ये अनुभव है 8 साल का। हम कांग्रेस में इफेक्ट के सभी पार्टी आज कहे किसके नाम क्या है? नेता राहुल गांधी को कांग्रेस वाले मानते हैं क्या? दिल्ली में क्या स्थिति है उनकी? तो कांग्रेस अभी बची नहीं है, बचेंगी नहीं। कितने भी ऐसे इस तरह की आंदोलन किए और भी मोर्चा निकाला और कुछ भी निकाला तो कुछ फर्क पड़ने वाला नहीं, बीजेपी पे असर पड़ने वाला है ही नहीं। सब जगह बोल रहा हूं तो वो उसके अपवाद है, ये गोवा नहीं है। आपका भी ध्यान है कि नहीं हमारे पास ना? मोदी जी के नेतृत्व में देश में हर राज्य में कई चीजें ऑटोमेटिक होती है, हमें प्रयास करना नहीं पड़ता है। प्रयास आसान हमारा मोदी जो प्रयास हम करने की आवश्यकता नहीं है, मोदी साहब के नाम से हो जाता है। गोवा में टाइम लगता है मगर इफेक्टिव हो जाता है जो भी काम। वो ना हमारे वरिष्ठ करेंगे, हमारा काम नहीं है। हमारा कैंडिडेट चुन के आने की परिस्थिति तैयार करना हमारा काम है, कैंडिडेट देना कौन सा देना वो वरिष्ठ करते। एक बघा साहेब, मी सुरुवातीला सांगितलं जे मतदारसंघ देशात आम्ही हरलेलो आहोत, बीजेपी 140 जवळपास आहेत, 70 मंत्री आम्ही, प्रत्येक मंत्र्याला आम्हाला 2 मतदारसंघ दिलेले आहेत। या 140 पैकी मोदी साहेबांना कमीत कमी 100 तर निवडून आणायचे आहेत, म्हणजे 403 खासदार करायचे आहे 2024। आणि म्हणून आमच्या विरोधकांसाठी सुखद धक्का आहे आणि शाश्वत विजय आमच्यासाठी आहे। चांगली उत्तम पर्यटनाला पोषक। हे बघा, महागाईवर देशातील जनतेला वेगळ्याकडे श्रीमंत मध्यमवर्गीय गरीब या सर्वांना महागाईची झळ जास्त पोचू नये यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करते। काही गोष्टी पेट्रोल डिझेल हे आपण आयात करतो, ते आपल्या हातात नाही येत ना, आयात करतो आणि मुख्य असल्यामुळे। पण या ठिकाणी सांगतो तुम्हाला, आणि हे बाहेरून घ्यावं लागत असल्यामुळे ते त्यांचे भाव वाढतायत आणि त्यामुळे काही प्रमाणात महागाई वेगवेगळे ह्याच्यामध्ये पेट्रोल डिझेल भाव वाढल्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रात ते भाव वाढले जातात। पण 24 पर्यंत आम्ही समतोल परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करू। कुठल्या याचे पत्रकार आता आपण नाही, तुम्ही पत्रकार कुठल्या चॅनलचे? तरुण भारत, तरुणासारखा प्रश्न विचारला। अहो ते नितेश राणेचं मत झालं, पक्षाचं मत नाही आहे। शिवसेना पक्षाला शिवसेना प्रमुख तेव्हा ते हिंदू हृदय सम्राट वाटत होते, आम्हाला मी होतो तेव्हा तिथे आम्हाला वाटत होते।
आता नितेश भारतीय जनता पक्षात आहे, त्यांना एखादा व्यक्ती आवडला, तेव्हा हिंदू हृदय सम्राट देवेंद्र असं बोल कोणाचंही नाव घेतलं काय, फरक ते वैयक्तिक मत आहे, त्यांनी असं जाहीर करावं असं नाही म्हटलं, तो स्वतः उल्लेख केला, त्यात फरक काय पडला, वाईट वाटायचं काय कारण नाही, चांगल्या शब्दाचा उल्लेख केला तर कौतुक थोडं केलं तर बरं होईल, बरोबर ना? भाष्य अहो त्याच्या सत्ता आमची नव्हती ना, उद्धवजी ठाकरे, माननीय शरद पवार आणि काँग्रेस यांची सत्ता, आणि त्यांच्या काळामध्ये त्या कबरेवर एक तर ते बनवलंय व्यवस्थित, त्याला रोषणाई केली चारी बाजूने, लाईट वगैरे सोडले, हे काम उद्धवजी ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीवानी त्या ठिकाणी त्यांच्या कारकिर्दीत हे झालेलं आहे, पाप झालंय असं मी म्हणेन. मला एक समाधान वाटतंय, पत्रकार परिषद झाली आणि 20 मिनिटांमध्ये गोव्याचे प्रश्न संपले, याचा अर्थ गोव्याचे मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करतायत असा त्याचा अर्थ होतोय. हो नक्कीच, माझ्यासोबत अधिकारी मी आणले आलेत, माझे OSD समोर आहेत, पाटील म्हणून दुसरे अमोल गवडी आहेत, दोन मोठे अधिकारी आहेत, यांना यासाठी येत नाही की MSME मधून सूक्ष्म लघु मध्यम उद्योगाची माहिती आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटतर्फे या योजना राबवत असतं त्याची सगळी माहिती स्थानिक कार्यकर्त्यांना आणि अपेक्षित असेल तर लोकांना द्यावी, पुढच्या वेळेला ते स्वतः येतील आणि लोकांची बैठक घेऊन लोकांना त्या प्रत्येक उद्योगाची माहिती सांगतील, महिलांसाठी कुठे कोणते उद्योग आहेत, मागासवर्गीय आदिवासींसाठी कोणते उद्योग आणि किती सबसिडी आहे, याची सगळी माहिती सांगतील. पण यासंबंधी माझे आणि मुख्यमंत्र्यांची आणि आमच्या प्रदेशाध्यक्षांची बैठक झाली, यामध्ये भविष्यामध्ये आम्ही MSME तर्फे बरेचसे उद्योग आणि गोव्याच्या बऱ्याचशा लोकांना उद्योजक बनवण्याचं काम करणार आहोत, आणि त्यासाठी एक ट्रेनिंग सेंटर गोव्यासाठी प्रपोज करावं 200 कोटीचं, ते पण मी सांगेल. चारशे अकरा मला कळलं तुमचा प्रश्न. साहेब, महत्वाकांक्षी असणं चूक आहे का बरोबर आहे? असलं पाहिजे ना, आम्ही महत्वाकांक्षी लोक आहोत हे मार्गदर्शन आम्हाला माननीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. मोदी साहेब आत्ताच म्हणजे पुढे 2 वर्ष असतानाच त्यांनी सांगितलं, आता आम्ही 303 मिळवले, अजून 100 मिळूया, कार्यकर्त्यांना कामाला लावलं पाहिजे, केलेलं काम 8 वर्षात जे काम केलं मोदी साहेबांनी त्या श्रेयापोटी 100 जागा वाढाव्यात असं त्यांना वाटतं, म्हणून आम्हाला कामाला लावलंय आणि म्हणून मी आज पत्रकार परिषद. नाही मी कधी केलं नाही, माझ्या स्टेटमेंट स्मरणात आहे आणि स्मरणशक्ती फार चांगली आहे माझी. नाही असं नाही आहे, ऐकून नाही आहे, जे प्रोजेक्ट पास होतात त्यांना बँका, समजा एका बँकेमध्ये 1000 अर्ज आले, इथलीच कुठली जी तुमची ब्रँच आता पणजी आहे, 1000 अर्ज आले, एक बँक 1000 अर्जांना कर्ज देऊ शकत नाही, ते काही रिजेक्ट करतात, मग रिजेक्टची संख्या वाढते, ती कमी व्हायला पाहिजे या दृष्टीने बँकेला काय आदेश जाणं आवश्यक आहे का, कोटा त्यांचा वाढवला पाहिजे, अपग्रेडेशन करायला पाहिजे, या दृष्टीने मी ते म्हणालो होतो. महाराष्ट्र
क्या होगा? बहुत अच्छा चल रहा है, दोनों का कोऑर्डिनेशन बहुत बढ़िया है, अच्छी तरह से दोनों का स्वभाव भी मिलते जुलते हैं, तो हमारा संसार चल जाएगा। हाँ, हफ्ता में की थे मुंबई का? नहीं नहीं अभी नहीं, हफ्ते में अभी डिक्लेयर भी नहीं हुआ, जब भी होगा हम लोग जीतेंगे, बीजेपी ही जीतेंगे, मेयर हमारा ही होगा। हाँ, अभी का शिवसेना शिंदे का शिवसेना के साथ अलायंस रहेगा, शिंदेचा शिंदे ना कळलं नाही तुम्ही काय अपेक्षित आहे। आपण एक काम करा, आमच्यासाठी मायासाठी नाराजी कोण आमची असतील ना त्यांची यादी जरा पाठवा, यादी पाठवा म्हणजे त्यांची नाराजी दूर करून तुम्हाला सांगायला सांगतो, आमच्याकडे नाराजी नाही। बरं, एवढे चेहरे आमचे सगळ्यांचे बघा, उल्लसित आहेत, आम्ही आनंदी आहोत, तुम्ही ओळखलं पाहिजे हे सगळं। तुला बाबा का वाटत रे असं? नाही नाही काय होत नाही, हे बघा राजकारणात पद येतात जातात, नाराज व्हायचं काय नाही। आज माझ्याकडे हे पद आहे, उद्या दुसरीकडे जाईल, त्यामुळे कोण कधी असेल राजकारणात थोडं आपण वागताना चालताना एवढं राजकारणाची माहिती असते, परमनंट कोण नाही, सगळे टेम्पररी आहे, पत्रकार मात्र परमनंट असतात नोकरीवर पण आजकाल चॅनलवाले परमनंट करतच नाही। एवढं कच्चं समजू नका हो, 50 वर्षापेक्षा जास्त काळ मला राजकारणात झालंय। नाही नाही बातमी नाही, बातमी तुम्ही बातमी शोध, तुम्ही बातमी दिली नाही तर मी समजेन बातमी देण्यात तुम्ही कमजोर आहे। कोणाच्या? एक तर विनायक रावतनं विषय कळत नाही, आणि विनायक रावच्या कुठल्याही भाष्याला मला वाटतं मी उत्तर देऊ नये, हा प्रश्न पण असू शकत नाही। माननीय अमित शाह जे आले ते पक्षाच्या कामासाठी आले, येणाऱ्या महानगर निवडणुकीचं मार्गदर्शन करायला आले, मुंबई तोडायला नाही, आणि कोणीही भाजप प्रयत्न करणार? आम्ही कुठे आहोत? भाजपमध्ये आहोत? कधी आमच्या डोक्यात तरी विचार आला यांच्या डोक्यात काय येतो? आता काय राहिलं नाही आहे, तळाला पोचलेत सगळे, आता तळात शोधतायत। आणि हा आता विनायक राऊत बोलायला लागला शिवसेनेच्या वतीने, म्हणजे शिवसेनेची अधोगती किती झाली बाळा, ते नाच सोड चार शब्दाचा। आभारी आहे, चहा पाणी घ्या। धन्यवाद, आभारी आहे।